नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर रोहा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का बसलाय। शहरातील ज्येष्ठ माजी नगरसेवक आणि खासदार सुनील तटकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय यदुराम पडवळ यांनी आपल्या सहकाऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकलाय। या सगळ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय। यदुराम पडवळ हे 25 वर्ष रोहा नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष राहिले। रोहा तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे यांनी त्यांचं पक्षामध्ये स्वागत केलंय। पडवळ यांच्या प्रवेशामुळे रोह्यामध्ये शिंदे गटाची ताकद वाढली आहे। खासदार सुनील तटकरे यांचे जवळचे म्हणजे कट्टर समर्थक समजले जाणारे हे देखील आज बदललेले दिसले आणि आज त्यांनी शिवसेना या पक्षात प्रवेश केलाय। या पक्षाने खरोखरच माझ्या रोह्यातील जनतेला हे अजून आवाहन करावंसं वाटतंय की मी सांगतोय की असे अनेक कुटुंब या शिवसेना पक्षात नजीकच्या काळात येतील।